मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर बसचा टायर फुटल्याने बस पलटी, 5 प्रवासी जखमी। मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर अपघाताची मालिका सुरूच आहे। आज पहाटे दुसरा अपघात झाला असून कवठे महाकाळवरून बस भाईंदरकडे प्रवासी घेऊन जात असताना बसचा समोरील टायर फुटल्याने बस पलटी होऊन भीषण अपघात झालाय। या अपघातातील बसमध्ये 52 प्रवासी असून त्यातील 5 जणांना किरकोळ जखमी झालेले आहेत आणि मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास कवठे महाकाळवरून भाईंदरकडे जात असताना 27 ते 400 किलोमीटर जवळ आली असता बसचा उजव्या बाजूचा पुढचा टायर फुटून बस पलटी होऊन साईडच्या काठड्यावरती जाऊन आदळली आहे। या बसमध्ये एकूण 52 प्रवासी होते, त्यातील 5 जण जखमी झाले असून त्यांना तात्काळ AGM रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्यात आले आहे। व्हिडिओ रिपोर्टर धम्मशील सावंत, KTV न्यूज, रायगड। आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता। दूरध्वनी क्रमांक 9833235011। त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल ID वर देखील संपर्क करता येईल।